बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. माझगाव ख्रिश्चनवाडीमध्ये सांडपाण्याच्या टाकीमध्ये गवारेडा पडल्याचं दिसून आलं असता त्यांनी वनविभागाशी संपर्क साधला. यानंतर सावंतवाडी वनविभागाच्या रेस्क्यू टीमनं घटनास्थळी जात त्या गव्याची सुटका केली आहे.